भाजी झणझणीत जाऊ चिकन आता मग झणझणीतच कर. हा झणझणीतच पाल्याची भाजी झणझणीत मग अळू अळू करतात तशी. अळू झणझणीत असता आंबट तिखट करतात. देव तुका काढता झणझणीत कसा मदर चाळू तसा भाजी. काय लाखातला बोलला. लाखात याकच जात असायचा किती वेळ माझ्यावर काय हा तुझ्यावर जा हात चलेल असतो जाताला हातांडावर अभ्यास नाही केला तर पास कसा जातालस. हा तरी बघ आपल्या कुकरच्या शिट्ट्या प्रॉपर झालेल्या आहेत आणि भाजी आपली शिजलेली आहे व्यवस्थित. आणि इकडे आता आई त्याच्यामध्ये ऍड करते आपला मसाला आणि हे बनवते आम्ही मालवणी पद्धतीने बनवतोय आमच्या. काय म्हणजे वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर पहिले तर तुम्हाला गुड मॉर्निंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा समृद्धीचा आणि भरभराटीने जाऊ. तर म्हणजे तुम्ही बघितलं तर मी आत्ता जिल्हा रुग्णालयाच्या शासकीय जिल्हा रुग्णालयाच्या कॅन्टीनमध्ये चहा पिऊन आलेलो आहे. तर इकडे सकाळ सकाळी भाडा घेऊन आलो आहे. तर आमचा रुग्णालय कुठे आहे म्हणजे जिल्ह्याचा मेन जे रुग्णालय आहे ना तो कुठे आहे ते तुम्हाला दाखवतो. या साईडला आहे करेक्ट. इकडे तुम्ही बघत असाल या साईडला तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवतो थोडासा. आणि इकडे पण याचा अवसर आपल्याला भेटलेला आहे. तर ओरोसमधनं कोण असाल तर नक्की कमेंट करा. जिल्ह्याचं ठिकाण ओरोस सिंधुदुर्ग नगरी तिकडे आलो आहे तर तुम्हाला दाखवतो. हे जे तुम्ही बघताय ना हे संपूर्ण व्हाईट दोन्ही बिल्डिंग ज्या आहेत त्या मी सावळीत जरा थांबलो आहे आता. तिकडे काय काम पण नाही आपला आपल्या गाडीसोबत थांबायचं आहे. तर आपली गाडी या साईडला आहे पिवळी रिक्षा. तर हे कॅन्टीन इकडे गेलो तुम्ही मस्त चहा होता 10 रुपये चहा सकाळ सकाळी इकडे. तर हे आहे आपला जिल्हा रुग्णालय मस्त सुविधा एकदम जबरदस्त. आणि हे सगळे तुम्ही बघताय ना हे वॉर्ड आहेत वेगवेगळे. तर मंडळी फायनली भाडं आपलं सोडून झालेलं आहे आणि मी आलोय घावनाळे गावात आहे. तर भुईवाड्याच्या इथे आहे करेक्ट. तर घावनाळेमधनं कोण असाल तर नक्की कमेंट करा. तर जास्त इकडं दाखवलेलं नाही कारण रोड ब्लॉक करण्याच्या मनस्थितीत नाही कारण इकडे रोडचं काम चालू आहे आणि परत कॅमेरा होतोय. जसा जरासा रोड चांगला भेटला तर मी ब्लॉक केलेला आहे. आणि इकडे माऊली मंदिर आहे इकडे पण आतमध्ये. तर यावर्षी जत्रेला यायचो दरवर्षी यावर्षी यायला मिळाला नाही मला चुकला कारण आता काम पण जास्त वाढलेलं आहे आणि सगळं ॲडजस्ट होत नाही मला. दमायला होतं घाई होते परत गाडी वगैरे धुणार ब्लॉग एडिट टाईम मिळत नाही मला. तर त्यांनीच मला येताना ओरोसमध्ये म्हणजे पंजूरमध्ये पुढे थोडं आल्यानंतर नाश्ता दिला त्यांनी मला उसळ पाव. त्याच्यामुळे आजचा काही जेवणाचा काही विषय नाही. आणि परत त्यांना सोडून झालेलं आहे इकडे आणि आता रिटर्न चाललो आहे. तर जाता आता आमच्या मंदिरात पाया पडून जाऊया. आज सोमवार आहे तर श्री भगवान शंकर यांचं देवस्थान आहे आमचं म्हणजे श्री लिंगेश्वर देव. तर जाता आता पाया पडूया आणि जाऊया मंदिराकडे. हा खडखडा रोड चालू झालेला आहे आणि इकडे रोडचं काम चालू आहे जोरात एकदम. ओ हो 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 गाडी आहे जाऊन दे त्यांना विचारायला. ओके मुळदेमध्ये आमच्या मंदिराच्या जवळ आले एकदम. इकडे रोड चांगला आहे मस्त एकदम तेलासारखा तसा दरवेळेस होतं तेलासारखा तुळतुळीत. इकडनं जाताना प्रत्येक जण हॉर्न वाजवल्याशिवाय जाणारच नाही. इकडनं घ्यायचं लेफ्ट. तर मंदिराकडे तर पोहोचलोय तर पाया पडून घेऊया पटकन जाऊन. बाकी तुम्ही आमचं मंदिर तर बघितलेलंच आहे कितीतरी व्हिडिओ आलेले आहेत माझ्या आणि जत्रेच्या निमित्ताने पण. तर असं मंदिर आहे मस्त. तर फर्स्ट टाइम कोण नवीन बघत असाल तर लिंगेश्वर मंदिर मुळदे तर इथपर्यंत जाऊ शकतो. तर मंडळी पाया पडून घ्या. गाड्या बंद आहे. ॲक्च्युअल टाइम तुम्ही बघू शकता इकडे 2:21. 2 मिनटं बसूया आणि जाऊया. तर पाया वगैरे पडून झालेला आहे आणि मी निघालोय आता कुडाला जायला आपल्या स्टँडकडे. तर पप्पा आणि आज घरी नाहीत. पप्पा आणि गेलेत आत्याच्या तिकडे त्या साईडला कुठेतरी गेलेत. मालवणला जायचे होते पहिले तर त्याच्यानंतर पाहुण्यांना जरा भेटायला जायचं आहे तिकडे जाणार आहेत. तर आता आपण आलो करेक्ट पावशीमध्ये आहोत म्हणजे अंमलपाड क्रॉस केलेला आहे आणि मच्छिंद्रनाथांची तपूक मी तुम्हाला माहिती आहे इकडे आहे. तर
माहिती नसेल तर इकडे आहे, तुम्ही येऊन भेट देऊन जाऊ शकता. एकदम मस्त उंच डोंगराच्या ठिकाणी आहे. थोडा रस्ता खराब आहे इकडे. आणि मंडळी तो ब्लॉग ऑलरेडी आलेला आहे, तपोभूमी मी दाखवलेली आहे, तरी पण तुम्हाला एक दिवस नक्कीच जाऊ बघायला परत एकदा. आणि भारी आहे, तर एकदम मजा येईल, जबरदस्त. बरेच जण सांगतात की जा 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 दाखव दाखव, तर नक्कीच प्रयत्न करेन दाखवण्याचा. तर जाऊया आता स्टँडवरती. आणि आनाचा कॉल आलेला, आना कुठेतरी गेलाय, बोलला थोडा उशीर होईल म्हणून, आल्यानंतर कॉल करेन असं बोललाय. बघूया आता किती वाजता येतोय. लेट्स गो. तर मंडळी फायनली कुडामध्ये पोहोचलोय आणि तुम्ही बघितलेलं आहे. तर मंडळी काका एक नंबरला होते, आपले तुळसकर काका, तर ते गेलेले आहेत भाड्याला आणि मी आता एक नंबरला आलोय. तर मंडळी येता येता मला लक्षात आलं की मी येताना एकटा येतो ना, तेव्हा असं गाणी ऐकत येतो, गाणी लावून. तर ब्लॉग चालू असताना गाणी चालत नाहीत, तुम्हाला माहितीच असणार कॅमेरा चालू झाल्यानंतर कसा चालेल. तर मंडळी येत्या तर लक्षात आलं गाडीच्या स्पीकरला ना काहीतरी झालंय. आता कशामुळे काय झालंय काय कळत नाही, वाजायचंच बंद झाला. मी बोललो कारण चालू झाल्यानंतर ब्लूटूथ मोड असा आवाज येतो आणि टोंग असा मोठ्याने आवाज येतो आणि कनेक्ट होतो. येत नाही कशाला. पुढे येऊन जरा थांबलो तर बघतोय तर आवाजच येत नाही. येतोय या स्पीकर मधून एकदम थोडा हळूहळू आवाज येतोय. आता कशामुळे काय झालं काय माहिती. आता काल रात्री तर गाडी एकदम व्यवस्थित होती आणि अचानक आता मी प्ले केला. सकाळी काय लावलं नाही तर रोज लावतो कारण भाड्या घेऊन गेलो होतो, नाही तर एकट्या येताना लावतो सारखं गाणी मी. तर असा प्रॉब्लेम झालेला. तर आता काय करायचं, जेवढं चांगलं होतं ना तेवढं वाईट पण घडत जाते. आणि गाडीसोबत असं काय झालं नाही की माझा मूड एकदम खराब होऊन जातो आणि असा कंटाळल्यासारखं होतो. काय समजत नाही कशामुळे काय होतंय. मागच्या वेळेला तुम्ही बघितलं गाडीला काम आला होता आणि आता हे स्पीकर तर होणं काय हेच नव्हतं. आणि खडखड रस्त्यात तर मी गाडी अजिबात फास्ट चालवत नाही. आणि काल दुपारी गेलो होतो खडखड्या रस्त्यात, तर संध्याकाळी तर गेलोच नव्हतं, त्याच्यामुळे काय गाडी आपट्याचा विषयच नाही. आणि आज गेलो तो पण चांगल्या रोडलाच गेलो आणि एकदम मी खडखड हळू गाडी चालवतो, फास्ट चालवत नाही. कशामुळे होते काय समजत नाही. तर आल्यानंतर तुम्हाला दाखवलं तरी असतं म्हणजे कशा प्रकारे आवाज येतो छोटा. तर बघूया, कोणाला माहिती असेल काहीतरी कमेंट करून सांगा, नाही तर मग आता दाखवूनच घेतो. नाही तर वायरिंग वगैरे काहीतरी हल्लं असेल तर काय समजणार नाही. तर नंतर तुम्हाला दाखवेन कशा प्रकारे आवाज येतोय, काय झालं आणि कशा प्रकारे. A few moments later. तर मंडळी फायनली तुम्हाला भेटते घरी. तर आत्ता जस्ट आलेलो आहे, तर चावी वगैरे बंद करूया. लाईटीचं बटन बंद केलेलं आहे आणि जाऊया घरात. हो रावले, काय चालला, काय डोंगर परतलंस कडे, हा प्रवास पत्र दुसरा खाया. हो हो इमान बघलं जवळसून रेकॉर्डिंग पण केलं. तर म्हणजे जसं की तुम्हाला बोललेलं आहे मी फिराक गेली ना आई आणि, तर विमान बघून इली. विमान बघला पण झाला काय मग असं उतारताना बघूच होता रेकॉर्डिंगच्या नादात तर दिसतच नाही. तर आता बसाकच जाऊचं लागत झालं. काय मग जेवण काय आज, जेवण पाल्याची भाजी करायची. तर मंडळी आज ना नंतर फिराक मी काय जाऊ की नाही, त्याच्यामुळे काय ब्लॉग जास्त जाऊ की नाही. बॅटरी राहिली 4% आणि बॅटरी लाईफ फास्ट उतराक लागली आपल्या फोनची. आणि वाजलेत तुम्ही बघू शकता किती वाजलेत. या टायमाला मी घरा गेलोय. कसली भाजी, पाल्याची पातळ भाजी. तर मंडळी आज तुम्हाला बघायला मिळणार पाल्याची गावठी, होय ना गावठी भाजी ना, लाल भाजी. लाल भाजी काय, तर लाल भाजी पाहायला मिळणार तुम्हाला मंडळी आज. बघूया आई कशा प्रकारे बनवते, पातळ भाजी कशा प्रकारे बनवते बघूया आज. तर पटापट जातो आणि आंघोळ करून येतो, घड्या वगैरे सर्व चार्जिंगला लावतो. तर जाऊन येऊया पटकन. तर आंघोळ करून आलेलो आहे आणि बसतोय चहा प्यायला. तर तुम्ही पण या चहा प्यायला. तर चहा पिऊन घेऊया आणि पुढच्या कामाला लागूया. काय ताई, तंदुरुस्ती का राज, तंदुरुस्ती का राज, विटा मारी 10 का विटा मारी. भारी लागतं ना बिस्किट. मारी खाओ वजन बढाओ. तुझाच वाढला एकटाच, आमचा नाही. आमका बघून सांगतो त्या करा म्हणून काहीतरी.
तर मंडळी या चाय प्यायला पटापट चाय पिऊन घेऊया. माझी घ्यायची आई ही माका 2 बिस्किट दे. 4 बिस्किट आणि चाय. तर पटापट चाय पिऊन घेऊया आणि लगेच भाजी बनवायला जाऊया आपली. तर चाय पिऊन झालेली आहे आणि आईच्या पाटणा जाऊया आता. पहिले उचलूची जबाबदारी आईची. सगळ्यांच्या घरात आईच उचलतात. नाही, आमच्या घरात आमची आई उचलतात, तुमच्या घरात तुमची आई. भांडी घासायची जबाबदारी माझी आणि लग्न झाल्यांची बायको. तर आई आता आपली भाजी चिरूक बसलेली असा. नाही, कोणी दिली भाजी जरा सविस्तर सांग आई. भाजी अवीन दिल्या. तर भाजी मंडळी इकडे खाली अविदादा आहे. तर अविदादाने दिलेली आहे मस्त फ्रेश आणि स्वतः म्हणजे त्यांची पेरलेली स्वतःची भाजी आहे. तर कसली दिसते एकदम जबरदस्त बघा. आणि आता आमच्या मालवणी पद्धतीने बनवतोय. तर कशा प्रकारे बनवतोय तुम्ही बघा. आणि आज पातळ भाजी बनवतोय. खूप मग वर्षांतरी करतो. होय, अशी कवळी भाजी मिळणार नाही. 1 वर्षभराने करतोय. जसं की आई बोलली आता कोवळी भाजी मिळत नाही म्हणून. कोवळी आहे एकदम. आणि तुम्ही बघू शकताय विळी तर आमच्याकडे आडावा बोलतात. तर आड्यावरती आणि अशीच पातळ भाजी करू मस्त कटिंग करते बघा. आमच्या इकडच्या महिलांना सुरीवरती जमणार नाही अजिबात. पण याच्यावर तुमच्या सुरीपेक्षा फास्ट स्पीडने कापून कापून दाखवतील. सुरीवर बोटा जातली. हा, सुरी बोटावर येऊ शकते. आणि याची सवय आहे सगळ्यांना. आणि एकदम जुने लोक तर काय काही आजी आणि एकदम स्पीडात ना खूप बारीक कापतात ते. एकदम बारीक फाईन चॉप. आमचं काय आईचं स्पीड म्हणजे काय तुम्ही आता बघतायच किती फास्ट आई काम करता. आणि आज तर मूड नाही. इली बसन गाडीवर फिरण आणि मूड नाही. म्हणजे आम्ही 10 वाजता गेलो. तिला किती वाजता 6 वाजता घरा गेलो. गाडी वाटत तू चालवलंस उन्हात. होय ना. विमान बघू करत होतास निमरात. पप्पा मागे बसले आणि गाडी आईने चालवलेली आहे ना. आई काय चालवतली. आई कुठे काय करते तसा. हा, आई कुठे काय करते. आई काय चालवते. तर मंडळी पटापटी भाजी आपण चिरून घेऊया. आता एवढी आहे. किती वेळ लागतो का तरी 10 मिनिटं लागतात. 10 मिनिटं. तर मंडळी पटापट भेटूया 10 मिनिटांनी. पटापट चिरून घेऊया. तर अशा प्रकारे चिरून घ्यायची फास्ट मस्त. तुम्हाला जेवढा फास्ट करायचं असेल तर फास्ट करायचं, नाहीतर हळू करायचं असेल तर मग जेवण 7 वाजता करायला सुरुवात करायला लागेल. आणि आम्ही आता 8:30 वाजता 8:45 वाजता किती वाजले जेवणाची सुरुवातच. आणि असं काय नाही आम्हाला 8लाच जेवण पाहिजे 9ला किती वाजता पण. कधी 10 वाजता 10:30 वाजता कधी 9:30 कधी 9 वाजता पण. तर मंडळी पटापट चिरून घेऊया भाजी. तर मंडळी फायनली आपली भाजी अशा प्रकारे कट करून झालेली आहे. प्रॉपर एकदम व्यवस्थित जसं की तुम्हाला बोललो होतो. आणि बऱ्यापैकी फाईन चॉप करतात तशीच झालेली आहे. आणि इकडे आपले चणे नाही चणे घेतलेले आहेत. तर मंडळी आता काय करतात टाकणार आहे याच्यात. तर मंडळी ही भाजी याच्यामध्ये ऍड करून घ्यायची म्हणजे कुकरला लावून घ्यायची. 4-5 शिट्ट्या काढून घेणार आहे यात टाकून. सगळी भाजी तुम्ही आता झटपट करायचंय म्हणून असा नाही, नाहीतर कसा नाहीतर हळूहळू नाही. पण बिना कुकरची कशी याच्यावरती चुलीवर नाही म्हणजे टोपात. पण त्या उशीर लागतो थोडा कडधान्य आणि भाजी उकडण्यासाठी. हा म्हणजे थोडक्यात चणे उकडलेले असले तर फास्ट करू शकतो ना. कुकर मध्ये फास्ट होते. नाहीतर काय आधी चणे उकडून घ्यायच्या नंतर मग भाजी. आणि ती भाजी जर थोडी जरी जून असली तरी ती मॅश होत नाही. एकदम बारीक नाही होणार. जाड राहतात मग ते डेट वगैरे. तर बघू शकता म्हणजे केवढी भाजी होती. किती रुपयाची होती याची आई तरी अंदाजे. फुकट दिले. अविदादाने पैसे घेतलेले नाहीत आमच्याकडनं पण तरी 50 रुपयाचे असणार आहे. तरी म्हणजे 50 रुपयाची असेल. आणि कुकर एकदम टॉप पर्यंत भरलेला आहे. तुम्ही बघू शकता कुकर लहान आहे पण तरी पण भरलाय. तर आता पटापट याच्या 4-5 शिट्ट्या काढून घेऊया. आणि मग मीठ टाकू का. तर म्हणजे मीठ ऍड करून घेतोय. आणि आता या कुकरच्या शिट्ट्या काढून घेऊया पटापट जसं की आई बोलली 4-5. ओके. तर आता किती मिनिटं लागतील का आई अंदाजे 10 मिनिटं. तर याला पण 10 मिनिटं लागणार आहेत. आणि हे झाल्यानंतर लगेच आपण बनवायला घेऊया. वाटण काढून घेतो. तोपर्यंत आई वाटण काढून घेईल. तर काय काय लागतं वाटण काढूक. कांदा खोबरा लसूण आला आणि झाला. तर एवढं साहित्य आता आई काढून घेईल. रेग्युलर आमटीचं जे वाटण असतं तसं सेम. हा, रेग्युलर आमटीचं वाटण सेम. तर मंडळी आपले कुकरचे शिट्टे झालेले असत. आणि आता इकडे वाटणाची तयारी जोरदार. कांदा आला लसूण आणि तेल.
हा, ते महत्वाचं मग ते. कांदा लसूण आणि तेच. आणि इकडे दिव्या मदत करते आईला आता जेवणाचं काम एकदम जोरात. जसं आळू कसं पावसातच भेटतंय त्या पद्धतीत आहे. आता सुरुवातीलाच कवळी भाजी भेटते, नंतर भेटत नाही. पातळ भाजी बनवायला खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचं, प्रॉपर व्यवस्थित भाजा गोया. आमच्या भाषेत झणझणीत तसा भाजा गोया. आणि भाजी झणझणीतच होते. मस्त भाजी झणझणीत जाऊ. चिकन आता मग झणझणीतच हा करतात. झणझणीतच पाल्याची भाजी झणझणीत. मग आळू आळू करतात तशी. अळू झणझणीत असता. आंबट तिखट करतात. देव तुका वाटता झणझणीत कसा? मदर चाळू तसा भाजी. काय लाखातला बोलला. लाखात याक जात असायचा. किती वेळ लागतो दिव्या? आज फास्ट कर तुझी. दियाकडे बघून आता 10 मिनिटं लागतील. स्पीड बघून तर वाटता 5-10 मिनिटात लागते. भाजण्यासाठी आता हळद इन्क्लुडिंग हळद. दोन हात चलो पटपट. भूक लागली आहे. किती वेळ? माझ्यावर काय हा तुझ्यावर जा. हात चलायला असतं जाताला. हातांडवळ अभ्यास नाही केला तर पास कसा होतलस? हातांडवळ हा लवकर भात कर. अभ्यास नाही केलास तर पास कसा होतलस? अभ्यास करू नका. अभ्यास करूच्या आधी 5 हा. जा. फक्त पेपर बघूची होती. पेपर बघूची खोटी. दिव्या 5. तर म्हणजे आज असं वाटतं मस्करी मस्करीचा विषय, पण आज असं वाटतं आई रविवारच्या जागेवर आज मालवणी ब्लॉग जाता ना. एकदम भारी. त्याचा अभ्यास आहे कडक असता रात्री 2-2 वाजेपर्यंत. असं नाही आई, असं नाही. आता ते जेवण करून द्यायचं. आमका भूक लागली आहे. तर पटापट म्हणजे भाजून घेऊया आणि मिक्सरला लावून घेऊया. भूक लागली. तर मंडळी मजा मस्ती आपल्या जाग्यावर, आणि थोडी तरी मजा मस्ती करू होती काही असल्याशिवाय. घरात तुम्ही असलात नाही तर हसतालच काही. नाही तर घर असं वाटणार नाही. घर असं वाटणारच नाही. आणि घरात आपल्या हसाची सवय लावावी काही. काय म्हणतात आईच्या भाषेत? आईचं स्पेशल डायलॉग काय तो? आई वास्तू काय? हा वास्तू तथास्तू बोलते. वास्तू तथास्तू बोलते. तसा मंडळी नेहमी आनंदी राहा आणि आनंद घरात पसरवत राहा सगळ्यांसोबत. तर मंडळी आपण इकडे, मी आता प्रवचन देईन नाही तर इकडे बनवायला सुरुवात करूया आपली पातळ भाजी. तर पहिलं तर तेल तापून घेतलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये ऍड करते आई मोहरी. तर आईच्या भाषेत मोहरी तडतडलेली आहे. मिरच्या मी मोठ्याच टाकते, कारण मग ते काढायला बरं पडतं खाताना. तर मिरच्या पण टाकून घेतलेल्या आहेत आणि सोबतच लसूण. तर हे करताना असं वाकून वाकून बघायला जाऊ नका पुढे, नाहीतर ते उडणार अंगावरती. तर छोटी मुलं लहान असतील तर त्यांना अगोदरच लांब ठेवा. लसूण झाले की टाकायचं आपला मसाला. तर मंडळी जसं की आई बोलते, मी रिपीट करतोय. लसूण घेऊया. हा तर ही बघ आपल्या कुकरच्या शिट्ट्या प्रॉपर झालेल्या आहेत आणि भाजी आपली शिजलेली आहे व्यवस्थित. आणि इकडे आता आई त्याच्यामध्ये ऍड करते आपला मसाला. आणि हे बनवते आम्ही मालवणी पद्धतीने बनवतोय आमच्या. आणि हे तिखटच असते. यात जायफळ वगैरे टाकतात, मिरी जायफळ, पण ते आता नाही. मग डायरेक्ट मसाल्यात पण आहे सगळं डायरेक्ट मसाला. तर आता हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं. आणि तिखटच चांगली लागते. आमच्या घरी कॉलेजची मुलं होती ना, त्यांना तर एकदम जबरदस्त आवडायची, भयानक. तर म्हणजे अशा प्रकारे ऍड करून घेतलेलं आहे. आपली भाजी उकडलेली आहे. तर कलर तुम्ही बघू शकता किती जबरदस्त वाटतोय, एकदम भारी. आणि मसाल्याला पण टेस्ट आहे एकदम जबरदस्त. आणि आता त्याच्यामध्ये आपलं कुकरमध्ये राहते ना भाजी, त्याच्यात पाणी टाकून घ्यायचं आणि वेस्ट घालवायचा नाही अजिबात. आणि याच्यामध्ये तुम्हाला भरपूर काय आहे ते विटामिन्स आणि सगळं मिळतं ना. नॅचरल पद्धतीने आपली घरगुती गावठी भाजी. आणि अशा पद्धती छान लागते ही भाजी. आणि भाकरी सोबत वगैरे तुम्ही जर ट्राय करत असाल ना तर एकदम ऑसम, म्हणजे ऑसमच. आणि हे शिळी झाले दुसऱ्या दिवशी तर त्यापेक्षा जबरदस्त, एकदम भारी, मस्त लागते. तर म्हणजे नक्की ट्राय करून बघा. आणि हाच सीझन आहे आता, तर आता तुम्हाला कोवळी सुरुवातीला भाजी मिळतील. तर त्याच्यामुळे याची चव घेऊन बघा कोवळ्या भाजीची. नंतर ती जून तेवढी नाही लागत चांगली. आणि जून भाजीची होतच नाही मुळात. अशी पातळ भाजी होणार नाही. पातळ भाजी नाही होत. जून भाजी पातळ भाजी होणार. आणि थंडी असणार, थंडीत ही झणझणीत भाजी
भाजी जम हा तिखट असल्यामध्ये सांगितलं होते झणझणी. हा तिखट. बरोबर. कारण त्यात कसं गरम सामान टाकतात, मिरी, लवंग, जायफळ वगैरे. तर म्हणजे मी विचार करत होतो आपल्या नॉर्मल भाजी करतात ना तसा मी म्हणत होते. झाकण तर ठेव. म्हणजे झाकण ठेवूया म्हणजे काय पटापट यावं. हा वाफ येईल. वाफ काढून घेऊया. नंतर मग वाटण टाकायचं. नंतर मग वाटण आहे बघा, वाटण पण रेडी आहे. तर काय काय होतं याच्यात आई? कांदा, आलं, लसूण, जसं की तुम्ही मागाशी बघितलं म्हणजे सेम दिव्याचं आपलं भाजत होती आमटीचं ना, सेम आमटीचं वाटण. ट्राय करून बघा. ट्राय करून बघा आणि चणे टाकून तर एकदमच भारी. एकदमच भारी. तर तुम्हाला दिसेलच, तर तुम्ही ट्राय करून बघा आणि आम्हाला कमेंट करून सांगा मंडळी कसं वाटतंय. जबरदस्त. आणि फोडणीत लसूण असते त्याच्यामुळे वास एकदम जबरदस्त येतोय. एवढ्यातच एवढा जबरदस्त वास येतोय ना. आणि पौष्टिक आहे ती. आणि पौष्टिक. दुसरी गोष्ट तर जसं की आई बोलली तुम्ही बघू शकता लगेचच त्याला वाफ आलेली आहे. आणि मीठ आता टाकलेलं नाही कारण आधीच उकडताना टाकलंय, मग अंदाज घेऊन टाकायचं. आता काय जास्त वेळ लागत नाही ना, उकळाली का झाली लगेच. भाजी शिजली. वाटण जास्त पातळ नाही, आमची रस्स्यासारखी नाही बनवायची. हा म्हणजे जाड थोडक्यात थपथपीत बनवायची. थपथपीत. काय शब्द होत ना आपले भारी एकदम थपथपीत झणझणीत. झणझणीत थपथपीत. थोडा मसाला टाकायला लागेल. तो कलर वरूनच कळते तुम्हाला, म्हणजे मसाला टाकावा लागेल. आणि असं पण नाही कुठचा मसाला तिखट असला तर एकदम कलर असाच देतो व्हाईट व्हाईट कसा, आणि तिखट होते नंतर एकदम. गावठी मिरचीचा मसाला असला तर तो एकदम लाल नाही होत. आणि मंडळी आमच्याकडे जास्त करून भात वापरतात खायला भाकरीपेक्षा. तर मंडळी याच्यासोबत तर खायला एवढी मजा येते ना जबरदस्त, आणि एवढं भारी वाटतं ना. सोबत कांदा आणि लिंबू पाहिजे फक्त. नाही झणझणीत वस्तू असली काय कांदा लिंबू पाहिजे. आणि आमचं काय लिंबाचं झाडच आहे. हा लिंबाचं झाड आहे आमचं, तुम्हाला दाखवेन एक रोज घरचीच लिंब आमच्या घराकडे, विकत घ्यायची गरज नाही. तर मंडळी परत एकदा आईने मसाला टाकून घेतलेला आहे. तर तुम्ही जसं की बोललो तुम्ही तुमच्या चवीनुसार ट्राय करा आणि बघा. आणि कोणाकोणाला जास्त तिखट लागतं तर कोणाला कमी. आणि मिळमिळीत झाली तर चव नाही लागणार. सगळं प्रॉपर पाहिजे त्याच्यात तर ते भारी लागणार एकदम. आणि वाटणात मिरी, लवंग, आणि आता आमच्या इकडे सगळ्यांकडे ती भाजी आता सगळे ट्राय करत असणार. खसखस वगैरे स्पेशली एकदम जबरदस्त. तर आनंद पण मागाशी घेतल्या भाजी. आनंद माका सांगितलं तू कवाई काय, मी म्हटलं आमच्याकडे असा. आनंद पण मागाशी घेतली संध्याकाळी. पाल्याची दोन्ही भाज्या दिल्यात अविधानाने. तर ते करतात तर देतात दरवर्षी, आणि यावर्षी पण. आणि पैसे घ्यायच्या अगोदरच गेलेत. नाही पैसे नको बोलला, असंच अशीच दिली. तर किती वेळ लागतो तुला आता आई? झाले 10-15 मिनिटात. म्हणजे व्यवस्थित आता उकळी का झाली, म्हणजे उकळी आली का झाली मंडळी. तर आता होतच आली. तर मंडळी उकळी येऊ दे. तर मंडळी जसं की बोललो होतो तुम्हाला करेक्ट 10 मिनिटात आपली भाजी रेडी झालेली आहे. आणि आम्ही जेवायला जेवून बसलेलो आहोत इकडे आता. तर तुम्हाला दाखवेल दिव्या आता तो जस्ट घेऊन आले तिकडनं. तर तुम्ही बघू शकता वाफ पण एकदम जबरदस्त येते. आणि कलर बघा. आणि जशी की आई बोलली होती एकदम पातळ नाही, पातळ भाजी आहे पण एकदम पातळ नाही अशीच बनवतात. तर थपथपीत आमच्या भाषेत थपथपीत. आणि परत इकडे आमचा खारातला आंबा आवळ आहे. तर मंडळी या जेवायला. आणि भाजी बनवली. तो ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. इकडे मुळ्याची पण भाजी आहे. तर काय सांगशील आई? तर पाल्याची भाजी कशी काय वाटली ती नक्की कमेंट्स करून सांगा. आणि आता जेवायला या. आणि जेवणात तुमची वाट बघतो. जसं की पप्पा बोलले, काय बोललाय? जेवणात तुमची वाट बघतो, या जेवायला. या जेवायला मंडळी. जेवणात तुमची वाट बघतो. दिव्या येऊन दे मा. खूप आमा पुरताला मा. आई 2 माणसाचं करणंच नाही कधी. हा ती एक आई एक सवय आहे. 2 माणसाचं जेवण नसता. 5 जण कधी पण तरी जेवू शकतो. इतके जेवण असतं आमच्याकडे. एक्स्ट्रा 2-3 माणूस जेवू शकतो. आणि मंडळी आम्ही आता डेली रेग्युलर गरम पाणी प्यायला चालू केलेलं आहे. तर तुम्ही पण चालू करा रेग्युलर गरम पाणी प्यायला. असं एक औषधी वनस्पती औषधी वनस्पती. इकडे गुळवेल खूप मोठी आहे. अशी मोठी आहे. अशी मोठी आहे गुळवेल. कोरोनात प्रभावी औषध सगळ्या प्रत्येक काढो म्हणे काढो. गुळवेलचा काढा खाल्लेला आहे भरपूर लोकांनी. आम्ही पण रोज खायचो नाही. आमच्याकडे शक्यतो ना म्हणजे जास्त करून खायचो असा शब्द वापरतो. म्हणजे चाय खातो, पाणी खाऊ गेलो असा खातो हा शब्द जास्त वापरतात पितो याच्यापेक्षा. तर म्हणजे आता मालवणी स्पेशालिटी. हा आणि ते शब्द तोंडात जाणार नाहीत म्हणजे कधीच आयुष्यभरासाठी आमच्या सोबत आहेत ते. तर म्हणजे या जेवायला आणि जेवून घेऊया पटापट. आणि बाकी सगळी कामं झालेली आहेत. तर आता ब्लॉग
एंडच करणार आहोत. तर आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय. बाय.